ओके। तो वेलकम बैक गाइज एक नए व्हिडिओ में। तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये व्हीपीव्हीआर चे घटक जे आहेत ते आपण बघणार आहोत. सो व्हीपीआर हा नेमकं काय आहे? व्हीपीआर जो आहे एक प्रकारचा एक लेवल आपल्याला दाखवत असतो की नेमकं तिथं काय पर्टिक्युलर ऍक्टिव्हिटी झाली आणि त्या ऍक्टिव्हिटीच्या हिशोबाने तो चेकआउट करत असतो की व्हॉल्यूम जे आहे ती व्हॉल्यूम कुठल्या पॉइंटला आहे आणि त्याच्यामध्ये कुठे जो आहे तो चांगल्या पद्धतीचा कंट्रोल जो आहे तो क्रिएट होतोय. कारण त्यावरनं आपल्याला लक्षात येतं की व्हॉल्यूम कुठं सपोर्टिव्ह आहे. जनरली समजा आपण जर कन्सिडर केलं तर 10 रुपयापासून ते खालच्या बाजूला 5 रुपयाला जातं, वरच्या बाजूला 25 रुपयाला जातं. म्हणजे आपल्याला इथं कळतं की त्याचा जो सेंटर पॉईंट जो आहे तो हा मेन पाय वॉटच्या हिशोबाने मी कन्सिडर करतो आणि अप्पर बँड जो आहे तो 25 रुपयांच्या आसपास आहे आणि खालच्या बाजूला जर आपण कन्सिडर करायचं झाला तर हा लोअर बँड आहे, हा त्याचा अप्पर बँड आहे. तर त्या बेसिक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्या केसमध्ये हा व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज, ज्याला शॉर्ट फॉर्म मध्ये व्हीपीआर म्हटलं जातं, तो महत्वाचा रोल आपल्याला प्ले करताना दिसतं. मी रिपीट करतो, मी परत एकदा सांगतो की व्हॉल्यूम प्रोफाईल रेंज जी आहे ती आपल्याला बेसिकली ही गोष्ट दाखवते की त्याचा मेन कंट्रोल पॉईंट कुठं आहे, मेन पायवॉट पॉईंट कुठं आहे, त्याबरोबर त्याचा लोअर बँड कुठं आहे आणि त्याचा अप्पर बँड कुठं आहे. आता ही गोष्ट आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊयात आणखीन इन डेप्थ मध्ये. चला तर मग पुढच्या स्लाइडवरती जाऊयात. तर हा व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिज्युअल रेंज जो आहे एक तांत्रिक विश्लेषण आहे, टेक्निकल इंडिकेटर आहे, जो चार्टवरती दिसणाऱ्या किंमत श्रेणीमध्ये व्हिजिबल प्राइस रेंजमध्ये कुठे किती व्हॉल्यूम खरेदी विक्री झालेली आहे हे पारंपरिक व्हॉल्यूम बारच्या उलट अगदी विपरीत पद्धतीने आपल्याला व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंजच्या माध्यमातून तिथं लक्षात येतं आणि याला शॉर्ट फॉर्म मध्ये व्हीपीव्हीआर असं म्हटलं जातं. तर व्हीपीआर मध्ये काय वेगळा बदल आहे, तर हा बदल हा असा आहे की त्यामध्ये कुठे सगळ्यात कमी व्हॉल्यूम झालेली आहे ती एक आपल्याला बघायला भेटते आणि कुठे सगळ्यात जास्त व्हॉल्यूम झालेली आहे ती बघण्यास आपल्याला तिथे मिळते. आता ह्या कमी आणि जास्त व्हॉल्यूमवरनं आपल्याला काय लक्षात येणार आहे? आपल्याला त्यावरनं लक्षात येणार आहे की मार्केटमधले जे पार्टिसिपंट जे आहेत, जे सहभागी आहेत, ते नेमकं काय करू इच्छित आहेत, कुठं त्यांची ऍक्टिव्हिटी सगळ्यात जास्त पॉइंटला चालू आहे आणि सगळ्यात कमी पॉइंटला चालू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त त्याचा जो मध्यभाग मध्यबिंदू आहे, ज्याला इंग्लिशमध्ये मीडियन म्हटलं जातं, त्या मीडियनच्या आसपास आपण त्याला व्यवस्थितरित्या जे आहे ते ट्रॅक करू शकतो. कारण या व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंजवरनं आपल्याला त्या माध्यमातून आयडिया जी आहे ती येऊन जाते. आता व्हीपीआर म्हणजे काय, ते व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज आहे. आता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते आपण बघूया. तर व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंजमध्ये कुठले कुठले घटक महत्वाचे आहेत ते बघूयात. तर व्हॉल्यूम बार म्हणजे काय, किती प्रकारे तिथं खरेदी आणि विक्री झाली आहे ती आपल्याला बघायला भेटते. ते खरेदी आणि विक्रीचे जे बार आपण जनरली व्हॉल्यूमच्या इंडिकेटरमध्ये बघतो ते असे चार्टच्या खाली अशा खालच्या पद्धतीने दिसतात, परंतु इथे जे आहे ते अशा आडव्या पद्धतीने आपल्याला दिसतील का, ज्याच्यामध्ये बायर्स सुद्धा दिसणार आणि त्याच याच्यामध्ये सेलर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने उजव्या उजव्या हाताच्या बाजूला तिथं बनताना दिसणार आहे. सगळ्यात महत्वाचा पॉइंट ऑफ कंट्रोल, जो मी अगोदर तुम्हाला म्हणलो इंग्लिश मधला शब्द मीडियन. पॉइंट ऑफ कंट्रोल म्हणजे काय, जी एक अशी किंमत आहे जी समर्थन करू शकते किंवा प्रतिकार करू शकते. म्हणजे सपोर्ट पण होऊ शकते, रेजिस्टन्स पण होऊ शकते, डिमांड किंवा सप्लाय सुद्धा होऊ शकते. आणि ती गोष्ट आपण इथं लक्षात ठेवण्यासारखं आहे की व्हॉल्यूम एरिया, समजा तुमचा पॉइंट ऑफ कंट्रोल पीओसी मी याला म्हणतो, पॉइंट ऑफ कंट्रोल जो आहे तो 70 रुपयांच्या आसपास आहे. तुमची किंमत जी आहे ती चालली आहे अप्पर बँड पाशी, कन्सिडर करा 105 रुपयांच्या आसपास, आणि तिकडं ती साईडवेज करते. याचा अर्थ असा आहे की त्याच्याकडनं तो मीन रिव्हिजन करून ह्या पीयूसी कडे येण्याचे चान्सेस आहेत, किंबहुना याला ब्रेकआउट करून तो कंटिन्युएशन करण्याचे चान्सेस तिथं राहणार आहेत. परंतु आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की ऑलमोस्ट 70% ऑफ टाइम जे आहे ते मार्केट काय असतं, साईडवेज असतं आणि फक्त 30% ऑफ टाइम मार्केट जे आहे ते ट्रेंडिंग असतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याबरोबरच व्हॅल्यू एरिया म्हणजे काय, जसं मी इथं या एक्झाम्पल मध्ये म्हणलो की बाबा पीओसी तुमचा 70 रुपयांच्या आसपास आहे आणि वरच्या बाजूला जो अप्पर बँड जो आहे तो 105 रुपयांच्या आसपास आहे, जो की व्हॅल्यू एरिया हाय, एचव्हीए म्हणतो मी त्याला. आणि व्हॅल्यू एरिया लो जो आहे तो एलव्हीए, ऍक्च्युली याला व्हॅल्यू एरिया लो आणि व्हॅल्यू एरिया हाय आणि हा व्हॅल्यू एरिया लो असा राहणार आहे. तो कन्सिडर करा 50 रुपयांच्या आसपास आहे. तर याचा अर्थ असा आहे की जेव्हा केव्हा किंमत ही 105च्या आसपास आहे, तिकडनं याला मीन रिव्हिजन करणार आहे. त्याच्या उलट जर किंमत इकडल्या बाजूला खोलते आणि त्याच्यामध्ये ती साईडवेज करून राहिली तर त्याचे
चान्सेस राहणार आहे त्या साईडवेजचे कंटिन्युएशन करायला. तो पीयूसीला मीट करण्याकरता, पॉईंट ऑफ कंट्रोलला मीट करण्यासाठी तो तिथं जाणार आहे. म्हणून व्हॅल्यू एरिया जो असणार आहे तो जनरली 70% व्हॉल्यूम तिथं झालेली असणार आहे. म्हणजे जनरली हा जो पर्टिक्युलर झोन जो असणार आहे, या झोनमध्ये आपल्याला 70% व्हॉल्यूम म्हणजे खरेदी आणि विक्री जी काय होणार आहे त्या झोनमध्ये दिसणार आहे. आणि ती आपल्याला एक गोष्ट दाखवेल की बाबा तिथं किमतीमध्ये काय बदल होतोय आणि त्यामध्ये खरेदी आणि विक्रीची गोष्ट कशी पद्धतीने क्रिएशन जी आहे ती होऊ राहिली आहे. याबरोबरच तिथं नोट्स असतात जे की प्राइस झोनच्या आसपास असतो. जिथं सगळ्यात जास्त व्हॉल्यूम झालेला असतो तो प्राइस झोन असतो. आणि इतर बाजारात सहभागींनी सुद्धा प्रमाणितपणे या गोष्टीला ते लक्ष दिलं असतं. आणि ह्याबरोबरच या हाय व्हॉल्यूम नोटच्या व्यतिरिक्त तिथं असतात लो व्हॉल्यूम नोट, जिथं कमी ट्रेडिंग झालेल्या किमतीच्या लेवल्स असतात आणि त्या झोनच्या आसपास किंमत जी ती एकदम कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने व्हॉलटाईल आपल्याला होताना दिसू शकते. म्हणजे मोरल ऑफ द स्टोरी, जेव्हा केव्हा आपण या व्हॉल्यूमच्या हिशोबाने गोष्टी ज्यावेळेस चेक करत असतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवण्याचा मुद्दा इथं आहे. आणि तो काय आहे की याच्यामध्ये 4 ते 5 पॉईंट जे आहेत ते होणार आहेत. आणि ते 4 ते 5 पॉईंट कुठले कुठले असणार आहेत? दॅट पॉइंट्स विल बी रिगार्डिंग द सिम्पल. कुठले पॉइंट्स असणार आहेत ते? ते पॉईंट जे सिम्पली जे असणार आहेत मित्रांनो, या गोष्टीमध्ये लक्षात राहून द्या. आपल्याला जो पॉईंट लक्षात ठेवायचा तो पॉईंट ऑफ कंट्रोल जी एक लाल लाईन राहणार आहे, व्हॉल्यूम बारचा हिस्टोग्राम तिथं उजव्या हाताला राहणार आहे. त्याबरोबरच व्हॅल्यू एरिया राहील का, जो की व्हॅल्यू एरिया हायची लाईन दाखवली, व्हॅल्यू एरिया लोची दाखवली आणि सेंटरला पॉईंट ऑफ कंट्रोल असेल. आणि त्याबरोबरच हाय व्हॉल्यूम नोट्स जिथं सगळ्यात जास्त व्हॉल्यूम झालेला आहे तो प्राइस झोन. आणि त्याच्या व्यतिरिक्त लो व्हॉल्यूम नोट्स जो की जिथं सगळ्यात कमी व्हॉल्यूम झालेले आहेत हे नोट्स आपल्याला राहणार आहे. म्हणजे जेव्हा केव्हा आपण तो इंडिकेटर बघू त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला लक्ष याच्याकडे द्यायचं, पॉईंट ऑफ कंट्रोलकडे, व्हॅल्यू एरिया हायकडे लक्ष द्यायचं आणि जे नोट्स जे आहेत त्या नोट्सकडे लक्ष द्यायचं. आता ते नेमकं ऍक्च्युअल काय आहे ते वन बाय वन आपण इथे बघूया. तर जनरली जेव्हा केव्हा किंमत पॉईंट ऑफ कंट्रोलकडे येते किंवा हाय व्हॉल्यूम नोडच्या आसपास येते त्यावेळेस तिथं काय रिएक्शन येते, तिथं किंमत त्याला ब्रेकआउट करते का किंवा तिथं किंमत रिजेक्ट होते का, ती रिएक्शन बघणं सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथं आहे. सिमिलरली जेव्हा केव्हा किंमत जी आहे लो व्हॉल्यूम नोटच्या माध्यमातून किंमत जी ती जलद पद्धतीने सरकते त्यावेळेस तिथं ब्रेकआउटची जी ती शक्यता असते. आणि जेव्हा केव्हा किंमत पीओसी पेक्षा जास्त वर असते त्यावेळेस किंवा खाली असते त्यावेळेस एक ट्रेंडिंग मार्केट होण्याची शक्यता जी आहे ती जनरली असते. पण ट्रेंडिंग मार्केटसाठी मी जसं सुरुवातीला सांगितलं, ओनली 30% ऑफ 30% टाइमच्या वेळेसच मार्केट जे आहे ते ट्रेंडिंग करतं. बाकीच्या 70% टाइम जे आहे ते मार्केट काय करतं, साईडवेज मध्ये जातं. ही गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात राहून द्या. असं नाही की आज ट्रेंडिंग केलंय म्हणजे उद्या सुद्धा ट्रेंडिंग करेल, ही गोष्ट तिथं होणार नाहीये. म्हणून व्हॉल्यूम प्रोफाईल व्हेरिएबल रेंज जी आहे ती आपल्याला व्हिजिबल प्राइस रेंज दाखवते आणि त्यामध्ये कशा प्रकारची व्हॉल्यूम झालेली आहे ते लक्षात येतं. याच्यामध्ये जे मुख्य घटक आहे तो व्हॉल्यूम बार आहे, त्यावरती पॉईंट ऑफ कंट्रोल आहे, व्हॅल्यू एरिया आहे, हाय व्हॉल्यूम नोट्स आणि लो व्हॉल्यूम नोट्स आहे. आणि हे जे काय आहे त्या पर्टिक्युलर चार्टचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला दाखवतात आणि व्हीपीआरच्या हिशोबाने ज्या गोष्टी आहेत तिथं लक्ष देतात. म्हणून ज्यावेळेस व्हिजिबल रेंज व्हॉल्यूम हा ज्यावेळेस आपण तिथं चेक जो करणार आहे व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज ज्यावेळेस बघणार आहे त्यावेळेस ही गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवण्यासारखी. आता चार्ट वरती जाऊयात आणि तिथं तो आपण तो कसा इंडिकेटर ऍड करायचा ते आपण इथे बघूयात. जर इथं चार्ट वरती आलो तर मी रिमूव्ह इंडिकेटर्स म्हणतो, इंडिकेटर्स मध्ये जावा आणि तिथं सिंपल जे आहे टाईप करा व्ही पी व्ही आर. म्हणजे काय, व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज, याला स्टार करा. म्हणजे जेव्हा केव्हा इंडिकेटर्स मध्ये जाताल त्यावेळेस तो इंडिकेटर जो आहे तो तुमच्या स्टार्टला तिथं दिसून जाईल. दुसरं महत्वाचं, हा जो तुम्हाला दिसेल निफ्टीसाठी हा पर्टिक्युलर फक्त कंटिन्युअस याच्या हिशोबाने दिसेल. आता याच्यामध्ये सेटिंग काय काय ते आपण व्यवस्थितरित्या बघूयात. ऑलरेडी आपण इथं चेक केलेलं आहे. तर इथं जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर बघितलं तर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कुठले कुठले पॉईंट जे आहेत ते इथं आपल्याला लक्षात येत आहेत. तर पॉईंट जर जर बघायचं झालं, सगळ्यात महत्वाचा पॉईंट जो आपल्यासाठी येतो पॉईंट ऑफ कंट्रोल. तो पॉईंट ऑफ कंट्रोल म्हणजे काय, तो एक मध्यबिंदू आहे, मीडियन पॉईंट आहे. त्या मीडियनच्या आसपास काय किमतीचं बिहेवियर होऊ राहिलं ते बघा. त्याबरोबरच ह्या लेफ्ट हँड साईडला जर बघितलं तर ही व्हॉल्यूम एरिया अपची व्हॉल्यूम आहे आणि ही जी वरची जी दिसते आपल्याला ती डाऊन व्हॉल्यूम आहे. म्हणजे व्हॅल्यू एरिया अप जो आहे तो आपल्याला इथं दिसतोय आणि व्हॉल्यूम एरिया जो डाऊन जो दिसतोय तो वरच्या बाजूला दिसतोय. या व्यतिरिक्त हाय व्हॉल्यूम नोड सुद्धा इथं आहे. जर तुम्ही इथं जर बघितलं खालच्या बाजूला तर इथं आपल्याला दिसत आहेत हाय व्हॉल्यूम नोड दिसत आहेत की जे की
खालच्या बाजूला आहे आणि इकडे वरच्या बाजूला जर बघितलं तर ते लो व्हॉल्यूम नोड्स आहेत. म्हणजे तिथे एकदम लिमिटेड ऍक्टिव्हिटी, पण तिथलं जे रिव्हर्सल जे आहे ते एकदम स्ट्रॉंगर पद्धतीने झालेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवण्यासारखी आहे. याबरोबरच हा जो पीओसी जो आहे तो डेव्हलपिंग पीओसी सुद्धा आपण करू शकतो. पुन्हा या व्यतिरिक्त आपल्याला जर हवा असेल तर तो लाल कलर मध्ये येतो डेव्हलपिंग पीओसी, आणि त्याचबरोबर डेव्हलपिंग व्हॅल्यू एरिया हाय आणि लो जर हवा असेल तर तो सुद्धा करू शकता. इथं आपल्याला कन्फ्युजन नाही हो म्हणून मी त्याला ब्लॅक कलर देतो, त्यावरनं मला तिथं आयडिया येऊन जाईल. 5 मिनिटाचा हा चार्ट आपल्याला निफ्टी फ्युचरच्या चार्ट वरती दिसतोय आणि तो कशा पद्धतीने रिॲक्ट करतोय ते व्यवस्थितरित्या आपण इथं बघूया. जसं की मी अगोदर सांगितलं, पुन्हा एकदा तुम्हाला अंडरस्टँड करून देतो की ह्या पर्टिक्युलर चार्ट वरती किंवा हा ज्या वेळेस आपण इंडिकेटर लावणार आहे, हा जो आहे तो पॉइंट ऑफ कंट्रोल राहणार आहे की ज्याच्या आसपास प्राइसचं काय बिहेवियर झालंय ते लक्षात येईल. ही जी ब्लॅक लाईन जी आहे ती व्हॅल्यू एरिया हाय आपल्याला दाखवेल, जे की डेव्हलपिंग आहे. आणि खालच्या बाजूला आपल्याला हे जे दिसतंय ते डेव्हलपिंग व्हॅल्यू एरिया लो दिसेल. सगळ्यात जास्त व्हॉल्यूम जी आहे ती इथं सेंटरला आहे, त्यामध्ये हा जो निळा कलर जो आहे तो अप, म्हणजे वरच्या बाजूला जाणारी व्हॉल्यूम आपल्याला दिसते, आणि इथं जे दिसतंय ती व्हॉल्यूम एरिया डाऊन इथं बनताना दिसते. खालच्या बाजूला जे नोड्स दिसत आहेत ते हाय व्हॉल्यूम नोड्स दिसतात, ज्याला HVN म्हणलं जातं, आणि वरच्या बाजूला हे जे छोटे छोटे नोड्स जे दिसतात त्याला लो व्हॉल्यूम नोट्स असं म्हणलं जातं, त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये LVN म्हणलं जातं. बरं, याचा उपयोग कसा करायचा ते आता व्यवस्थितरित्या इथे बघूया. जेव्हा केव्हा मार्केट इथं स्टार्ट होतंय त्यावेळेस नेमकं त्या पॉइंट ऑफ कंट्रोलची जी आहे ती लोकेशन जी आहे ती डायनामिकली चेंज होत असते, तिला आपण व्यवस्थितरित्या अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. जसं आजची ही प्राइस ऍक्शन झालेली ह्या प्राइस ऍक्शन मध्ये आपल्याला लक्षात येत आहे की किंमत जी आहे प्रिव्हियस क्लोजिंग जी आहे ती ऑलमोस्ट पॉइंट ऑफ कंट्रोलच्या आसपासच होती, आणि त्याबरोबरच व्हॅल्यू एरिया जो लो जो होता, डेव्हलपिंग व्हॅल्यू एरिया लो, त्याच्यावरतीच प्राइस होती. इव्हन व्हॅल्यू एरिया हायच्या आसपासच किंमत किंवा पीओसी पॉईंट ऑफ कंट्रोल होता. परंतु मार्केटने काय केलं आज सकाळी, डायरेक्टली काय केलं, गॅप डाऊन केला. आणि गॅप डाऊन केल्यामुळे जनरली काय झालं, किमतीचं जी काय रेंज ठरली होती डेव्हलपिंग रेंज व्हॅल्यू एरिया लोची किंवा हायची, त्याच्या भरपूर बाहेर किंमत गेली होती, आणि किंमत बाहेर गेल्यानंतर एक ऑलमोस्ट जो आहे तो साईडवेज मूव्ह करताना आपल्याला दिसलं. परंतु इथं जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर कालची जी रेंज होती ती आपल्यासाठी एक रेफरन्स होती, आणि ह्या कालच्या रेंजवरनं लक्षात येत होतं की पॉइंट ऑफ कंट्रोल जो स्पेसिफाईड जो झालेला आहे तो 24,880 झालेला आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, व्हॅल्यू एरिया हाय आणि व्हॅल्यू एरिया लो जो आहे तो ऑलरेडी वरच्या बाजूला आहे, तो सुद्धा खाली अजून आलेला नाही आहे. म्हणजे याच्यावरनं हे लक्षात येतं की किंमत त्या पॉइंट ऑफ कंट्रोल पासून दूर गेलेली आहे, आणि जनरली मार्केट जे आहे त्याला अट्रॅक्ट करण्याची सगळ्यात जास्त शक्यता तिथं चान्सेस जे ते असतात. परंतु त्यामध्ये आपण एक गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात घेण्यासारखं आहे आणि त्याला फॉलोअप करण्यासारखं आहे की ही किंमत जेव्हा केव्हा खालच्या बाजूला तिथे येते त्याच्यापासून दूर आहे, त्यावेळेस हे बघणं गरजेचं आहे की ती जी रेंज ठरलेली आहे सुरुवातीची प्राइस ऍक्शन बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. रेंज आपल्याला इथं लक्षात आली की फर्स्ट 40 ते 60 मिनिटांमध्ये आपल्याला कळलं की ह्या पर्टिक्युलर त्या कॅन्डलचा हा हाय एरिया होता आणि हा जो आहे तो लो एरिया होता. पण जेव्हा प्राइस त्या झोनला ब्रेकआउट करून जनरली निघते त्यावेळेस त्या मोमेंटमला आपण लक्षात ठेवणं आहे, आणि त्या केसमध्ये ह्या पर्टिक्युलर झोनला टार्गेट आउट करणं हे सगळ्यात महत्वाचं असतं. जनरली गॅप अप जरी झालं किंमत आणि तिथंच जर साईडवेज करत राहिलं तर त्याचं प्राइस ऍक्शनला बघणं गरजेचं आहे. ब्रेकआउट हो राहिलं तर कंटिन्युएशनचे चान्सेस राहतील. जसं मी सुरुवातीला सांगितलं 70% ऑफ टाइम मार्केट जे आहे ते साईडवेज मूव्ह करतं, आणि त्यामध्ये हा जो व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज जो आहे तो महत्वाचा रोल आपल्याला प्ले करताना तिथं दिसतो. म्हणून ह्या गोष्टीला लक्षात ठेवण्यासारखं आहे. आता मी तुम्हाला रिप्ले करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकं काय नेमकं याच्यामध्ये झालेलं आहे. ओके, सो इथं रिप्लेचं ऑप्शन आहे, तिथनं आपल्याला डायरेक्ट ते रिप्ले जे आहे ते बघायला मिळेल. सो कशा पद्धतीने व्हॉल्यूम प्रोफाईल जो आहे, व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज त्याचं चेंजेस जे आहे ते आपल्याला करताना तिथं दिसतोय हे लक्षात तुमच्या येऊन जाईल. तर निफ्टी 50चा हा चार्ट आहे. या चार्टलाच मी इथं काय करतो, स्किप करतो. लेट मी गो इन द ट्रेडिंग व्ह्यू डायरेक्टली. ट्रेडिंग व्ह्यू मध्ये आपल्याला ते दिसेल रिप्लेचं ऑप्शन. त्याचा आपण उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या तिथं करूयात मग.
इथं रिप्लेचं ऑप्शन आहे. आणि हे जे व्हॉल्यूम प्रोफाईल व्हिजिबल रेंज जे आहे ती आपण व्यवस्थितरित्या इथे बघूयात. तर मी इथे इंडिकेटर्स मध्ये जातो. इथं म्हणतो व्हीपीव्हीआर, व्हॉल्यूम प्रोफाईल रेंज, त्याला मी ऑन केलंय. आता निफ्टी फिफ्टीला तर मला दिसणार नाही, ते डायरेक्टली मला निफ्टी फिफ्टीचा 31 जुलैचा जो फ्युचर जो आहे तो हे करावा लागेल, आणि तिथनं मला त्याची जी आयडिया जी आहे ती लक्षात येऊन जाईल. सो मी 3 मिनिटाच्या टाइम फ्रेमने करतो की मला अंडरस्टँडिंग जी आहे ती व्यवस्थितरित्या येणं गरजेचं आहे. मला आता रिप्ले करायचंय, तर कालचं जी मूव जे आहे त्याच्यापर्यंत येतो. त्याच्या अगोदर डेव्हलपिंग व्हॅल्यू एरिया जो आहे तो मला इथं हे करायचा आहे, पीओसी आणि व्हॅल्यू एरिया लो. व्हॅल्यू एरियाचं ब्लॅक हे करतोय आणि डेव्हलपिंग पीओसी जी आहे ती रेडच्या हिशोबानेच केली इथं, जी छोट्या लालच्या माध्यमातून आपल्याला इथं कळते. आणि याला क्लोज करतो आणि प्ले जे आहे कालच्या क्लोजिंगच्या इथनं करतो. ओके. तर कालची क्लोजिंग इथं आहे आणि याला म्हणतो मी प्ले. स्पीड जो आहे तो 0.x च्या हिशोबाने करतो. तर आता तो स्लोली आपल्याला दाखवेल की नेमकं काय आहे. ज्यावेळेस मार्केट इथं चाललं होतं तर पीओसी इथं आहे. हा डेव्हलपिंग पीओसी आहे. व्हॅल्यू एरिया हाय हाय आणि व्हॅल्यू एरिया लो आहे. ओके. मार्केट इथंच कुठंतरी क्लोज झालं होतं. कालचं ही प्राइस ऍक्शन आहे. गॅप डाऊन झालेलं नाही. आजची प्राइस ऍक्शन स्टार्ट झालेली नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही आयडिया नाही त्याची. हा, इथं मार्केट गॅप डाऊन झालं. जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर ऑब्झर्व जर केलं असेल इथं किंवा करत असाल, तर तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल कालचा पॉईंट ऑफ कंट्रोल इथंच आहे. कालचा व्हॅल्यू एरिया जो लो आहे, ज्याला व्हीएल म्हणतो मी, इथं येतो ब्लॅक कलर मध्ये, आणि इथं व्हॅल्यू एरिया हाय आहे. त्याचबरोबर ही जी लाईन दिसते ती डेव्हलपिंग पीओसी, डेव्हलपिंग पॉईंट ऑफ कंट्रोल आहे. प्राइस ऍक्शन काय आली, खालच्या बाजूला हे झाली. परंतु इथं जो पॉईंट ऑफ कंट्रोल आहे तो अजिबात सरकलेला नाही. तो जनरली इकडे सरकला पाहिजे. त्याचबरोबर व्हॅल्यू एरिया लो, व्हॅल्यू एरिया हाय सुद्धा सरकले पाहिजे होता. आणि त्याबरोबरच डेव्हलपिंग व्हॅल्यू एरिया पॉईंट ऑफ कंट्रोल जो आहे तो आपल्याला होता दिसला पाहिजे होता. आता बघूयात नेमकं काय झालं तिथं पहिल्या 1 तासाच्या किंवा 45 मिनिटाच्या प्राइस ऍक्शन नंतर. आता जे ऑब्झर्व करण्याची जी गोष्ट जी आहे ती लक्षात घ्या. इथं ज्यावेळेस प्राइस गॅप डाऊन ज्यावेळेस केली त्यावेळेस व्हॉल्यूम जे आहे व्हॉल्यूम प्रोफाईलकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या व्हॉल्यूम प्रोफाईलमध्ये हा जो पुढचा पोर्शन आहे हा डाऊनचा पोर्शन आहे, डाऊन व्हॉल्यूमचा पोर्शन आहे. आणि इथं जो हा जो सेंटरचा जो दिसतोय तो अप व्हॉल्यूमचा पोर्शन आहे. त्याकडे पण लक्ष द्यायचं. जी ऍक्टिव्हिटी सगळ्यात जास्त होती ती काल ह्या झोनच्या आसपास होती. ही डाऊन व्हॉल्यूम वाली होती आणि ही जी खालची जी दिसते ती अप व्हॉल्यूम वाली होती. त्याच्यामध्ये हा हाय व्हॉल्यूम नोड्स आहे, एचव्हीएन आहे, आणि हा जो पर्टिक्युलर आपल्याला दिसतोय हा एलव्हीएन आहे, लो व्हॉल्यूम नोड्स आपल्याला दिसत आहेत. ही गोष्ट लक्षात द्या. सिमिलरली आज जेव्हा केव्हा मार्केट ओपन झालं त्यावेळेस आपल्याला इथं फॉर टाइम बिंग हाय व्हॉल्यूम नोड जे आहेत या झोनच्या आसपास दिसत आहेत, आणि लो व्हॉल्यूम एलव्हीए जे आहेत ते एलव्हीएन जे आहेत ते खालच्या बाजूला इथं दिसत आहेत. म्हणजे सिम्पल ही गोष्ट आपल्याला हाय व्हॅल्यू एरिया हाय आणि व्हॅल्यू एरिया लो जसे लक्षात येतात, सिमिलरली लो व्हॉल्यूम नोड जे आहेत ते इथं आहेत आणि हाय व्हॉल्यूम नोड जे आहेत ते वरच्या बाजूला आहेत. ही गोष्ट जी तिथं आपल्याला अंडरस्टँड जी ती होतीये. आता बघूयात नेमकं काय होतंय तिथं. व्हॉल्यूम जे आहे ती वाढते का. आता मी याला रिप्ले करतो परत एकदा. जस्ट चेक चेक करत राहा व्हॉल्यूम मध्ये काही बदलाव होतोय का. आता दुसरं ऑब्झर्वेशन जे लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे इथं जे आहे जनरली हाय व्हॉल्यूम नोड जे ते इथं जनरेट होत आहेत.
प्लस इथं ही जी खालची लाईन जी होती जी की व्हॅल्यू एरिया लो आहे त्या तो जो आहे तो खाली आलाय, बट हा जो व्हॅल्यू एरिया हाय जो आहे तो खाली अजिबात आलेला नाहीये. म्हणजे किंमत जी आहे स्ट्रॉंगली काय आहे, ओव्हरसोल्ड झोनच्या आसपास आहे. बाकीच्या इंडिकेटरच्या टर्म मध्ये ही एक ओव्हरसोल्ड झोनच्या आसपास आहे. प्लस किंमत व्हॅल्यू एरिया लोच्या आसपास आहे. जेव्हा केव्हा किंमत व्हॅल्यू एरिया लोच्या आसपास आहे त्यावेळेस तिथं खरेदी करण्याचे शक्यता जी चान्सेस असतात, आणि त्याची जी मेन रिव्हिजन जी आहे ती पॉइंट ऑफ कंट्रोलकडे मेन जो असतो जिथं सगळ्यात जास्त ऍक्टिव्हिटी किंवा प्राइस ज्याला अट्रॅक्ट करते त्या झोनकडे जाण्याचे चान्सेस जे आहेत, शक्यता जे आहे ते सगळ्यात असते. म्हणून इथं व्हॅल्यू एरिया हाय तर अजिबात शिफ्ट झाला नाही, परंतु व्हॅल्यू एरिया लो शिफ्ट झाला. आणि त्याचबरोबर सकाळची जी रेंज होती, सकाळचा जो लो होता प्लस हाय होता, त्याच्यामध्ये आपल्याला प्राइस तिथं अटकताना दिसते. आता इथं ऑब्झर्वेशन करा कशा पद्धतीने अप व्हॉल्यूम वाढेल आणि डाऊन व्हॉल्यूम जी ती कमी होताना दिसेल. चेक करा इथे, जी डाऊन व्हॉल्यूमची जी लेंथ जी होती सुरुवातीला ती आपल्याला इथं कमी होताना दिसते आणि अप व्हॉल्यूम जी ती वाढताना दिसते. प्लस इथं आपल्याला व्हॅल्यू एरिया लो जो आहे त्याच्या आसपास किंमत आहे, त्याच्या बाउंड्रीला किंमत आहे. म्हणजे मेन रिव्हिजन पीओसी पॉइंट ऑफ कंट्रोल, अँड देअर आफ्टर जर चान्सेस असतील ब्रेकआउटचं जर मोमेंटम असेल तर व्हॅल्यू एरिया हायकडे सुद्धा आपल्याला तिथं जाताना ते दिसतं. आता बघा इकडे, हा, आता महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्या. जसं मी म्हटलं, सगळ्यात जास्त आज जी व्हॉल्यूमची जी ऍक्टिव्हिटी आपल्याला दिसते सध्यापुरती ह्या पर्टिक्युलर पिरियड ऑफ टाइमला 11 वाजायच्या आसपास, ती ह्या झोनच्या आसपास दिसते. म्हणजे इथं सगळ्यात जास्त व्हॉल्यूम आहे आणि इथे प्राइस ऍक्शन वरून लक्षात येतं की अप व्हॉल्यूम वाले स्ट्रॉंगर आहे. दुसऱ्या बाजूला इथं जर बघितलं तर आपल्याला हे लो व्हॉल्यूम नोट्स दिसतात, त्या तिथे ऍक्टिव्हिटी एकदम कमी होती, व्हॉल्यूम जी ती कमी होती. पण जेव्हा किंमत त्या झोनच्या आसपास आली तिकडनं जी ती बाउन्स केला, एक फ्लॅग केला, आणि त्याचबरोबर हाय व्हॉल्यूम नोट्स जे ते वरच्या बाजूला दिसतात ऍज कम्पेअर टू दिस लो व्हॉल्यूम नोट्स. आणि ह्या हाय व्हॉल्यूम नोट्स मध्ये एक गोष्ट ऑब्झर्व जर केली, पूर्ण निळा कलर आहे म्हणजे इथे खरेदी करणारे बायर जे आहे ते जास्त आहे. या लो व्हॉल्यूम नोट्सला सेलर जे आहे ते जास्त होते आणि बायर जे आहे ते एकदम छोटे होते. परंतु ऍज व्हॅल्यू एरिया लोच्या आसपास किंमत होती आणि किंमत बाउंड्रीवरती असल्यामुळं ती रिकॉल तिथं करण्याची तयारी ते करत होती, त्यानुसार प्राइस जी आहे ती आपल्याला तिथनं मूव्ह होताना तिथे दिसते. इथं ऑब्झर्व करत राहा, कर्सरकडे लक्ष द्या. प्राइस करेक्ट झाली, पुन्हा एकदा त्या व्हॉल्यूम एरिया जो आहे त्या झोनला टॅप करण्याचा प्रयत्न केला. नंतर इथं बघा हाय व्हॉल्यूम नोट जे ते कशा पद्धतीने शिफ्ट व्हायला लागले, ते इथली व्हॉल्यूम जी बाईंगची कशा पद्धतीने वाढायला सुरुवात झाली. रिअल टाइम मध्ये हे एक एज जे आहे ते आपल्याकडे राहतं आणि त्याचा फायदा जो होतो आपण घेऊ शकतो. बघा इकडे LVN होते, लो व्हॉल्यूम नोट्स होते, त्याच्या कम्पॅरेटिव्हली हाय व्हॉल्यूम नोट्स कशा पद्धतीने वरच्या बाजूला शिफ्ट व्हायला लागले. आणि हा सकाळचा व्हॅल्यू एरिया लो होता, तिथे ऍक्टिव्हिटी बऱ्यापैकी होती आणि तिकडनं प्राइस जे आहे ती ऑलमोस्ट एक क्रुशियली बाउन्स बॅक करून पुन्हा एकदा ह्या हाय व्हॉल्यूम एरियाकडे येत राहिली आणि तिकडनं पुन्हा एकदा व्हर्टिकल मूव्ह जी आहे ती आपल्याला जनरेट करताना दिसली. आणि त्यामुळं ती कालच्या दिवसाच्या पॉइंट ऑफ कंट्रोलला जी आहे टच करताना टॅप करताना तिथं दिसलेली आहे. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. आणि ऑलमोस्ट या व्हॅल्यू एरिया हायला सुद्धा आज प्राइसनी टॅप केलेलं आहे. आणि ऍज सुन ऍज किंमत त्या व्हॅल्यू एरिया हायला ज्यावेळेस टच केली, टॅप केली, त्याच्यानंतर पुन्हा मीन रिव्हिजन करण्याकरता किंमत जी आहे ती ह्या पर्टिक्युलर झोनच्या आसपास म्हणजे हाय व्हॉल्यूम नोटच्या आसपास येताना आपल्याला ती दिसलेली. बघा हाय त्याचा जो आहे तो 960 रुपयांच्या आसपास कुठेतरी झाला. व्हॅल्यू एरिया हायला त्याने टॅप केलं आणि टॅप केल्यानंतर मीन रिव्हिजन करण्याकरता परत 760च्या झोनकडे, जे की हाय व्हॉल्यूम नोट्स होते, HVN होते, जे की 760च्या आसपास होते, त्याला टॅप करण्याकरता पुन्हा प्राइस दुपारी 2 नंतर आपल्याला येताना ती दिसलेली आहे. आता चेक करा इथे महत्वाचा मुद्दा, सुरुवातीला हा व्हॅल्यू एरिया लो होता, त्याचबरोबर डेव्हलपिंग पॉइंट ऑफ कंट्रोल जो आहे तो खाली जाऊन पुन्हा वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसला आणि व्हॅल्यू एरिया हायच्या वरती सुद्धा किंमत तिथं जाताना तिथं दिसतीये. परंतु आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की व्हॅल्यू एरिया लो पासून प्राइस ओरिजिनेट झालेली आहे आणि त्याचा जो पॉइंट ऑफ कंट्रोल जो होता तो 24,874च्या आसपास होता. किंमत त्याच्या वरती गेली होती व्हॅल्यू एरिया हायकडे. बट त्यानंतर काय झालं ते व्यवस्थित बघा. इथनं इथं जो लक्षात येण्यासारखा मुद्दा जो आहे तो अंडरस्टँड करा. आता जो डेव्हलपिंग पॉइंट ऑफ कंट्रोल जो होता इथं बघा,
डेव्हलपिंग ज्या वेळेस तुम्ही अगोदरची सिच्युएशन ह्या टिकच्या अगोदर हा जो पीओसी जो होता तो पीओसी जनरली ह्या पॉइंटच्या आसपास होता 24,874च्या आसपास होता. पण तो 874 वरनं कुठं शिफ्ट झाला, 24,689 ला आपल्याला शिफ्ट होताना दिसला. आणि त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की इथं जर व्हॉल्यूम जर बघितली तर डाऊन व्हॉल्यूम जी आहे ती जास्त होताना दिसतोय. प्लस हा जो पॉइंट ऑफ कंट्रोल प्लस डेव्हलपिंग पॉइंट ऑफ कंट्रोल जो आहे तो खालच्या बाजूने शिफ्ट होतोय. आणि इथं क्लिअरली आपल्याला लक्षात येत आहे की व्हॅल्यू एरिया हायच्या वरती किंमत आहे. त्या व्हॅल्यू एरिया हायकडनं ती मीन रिव्हिजन करण्याकरता या पॉइंट ऑफ कंट्रोल कडे येण्यास ती तयार आहे. हे एकदा सिग्नल आपल्याला लक्षात आले ऑटोमॅटिकली आपण त्या दिशेमध्ये ट्रेड जो आहे तो व्यवस्थितरित्या करताना आपल्याला दिसू शकतो. डायरेक्शन ऑफ ट्रेंड जो आहे तो त्याला फॉलो करणं सगळ्यात महत्वाचं आहे. जस्ट चेक आपला जो पॉइंट ऑफ कंट्रोल जो शिफ्ट झालाय वरनं 24,872 वरनं तो 24,689 ला झालाय. आणि रिव्हर्सल कसं झालंय ते चेक करून घ्या. हा व्हॅल्यू एरिया हाय आहे, त्याच्या आसपास थोडासा पुल बॅक अँड देअर आफ्टर फास्ट मध्ये मूव्ह येणार इथे. ओके, अशा पद्धतीने तो शिफ्ट होतो. सुरुवातीला आपल्याला त्यांनी दाखवलं की ह्या झोनच्या आसपास 689च्या आसपास तो लगेच वरच्या बाजूला आपल्याला शिफ्ट होता दिसला. बट तो सस्टेनच नाही आला आणि त्याने ते कंटिन्युएशन करत 760च्या आसपास व्हॅल्यू एरिया लो ला त्याने टॅप केला आणि त्याची रेंज जी तिथंच ती सेट करून टाकली. ओके, दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग टू